नमस्कार, गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. आज आपण या ठिकाणी तथ्य संकलन ही कॉन्सेप्ट समजून घेणार आहोत. संशोधन पद्धतीमध्ये तथ्य संकलनाला खूप महत्त्व आहे, कारण संशोधनाची प्रत्यक्ष सुरुवात ही तथ्य संकलनापासून होत असते. तथ्य संकलनाला डेटा कलेक्शन किंवा माहितीचं संकलन किंवा सामग्रीचं संकलन असंही म्हटलं जातं. तर ही जी तथ्य आहेत, तथ्य म्हणजे काय, तथ्याचा अर्थ काय, तथ्य कशाला म्हणायची, हे या ठिकाणी आज आपण समजून घेणार आहोत. कारण तथ्य ही संशोधनामध्ये अतिशय महत्त्वाची असून विविध तथ्यामधूनच संकल्पनाची निर्मिती होत असते आणि विविध संकल्पनाचं सार स्वरूप म्हणजे सिद्धांत असतो आणि सिद्धांताची मांडणी करणे हे संशोधनाचं अंतिम उद्दिष्ट असतं. आणि हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तथ्यांचं संकलन करणे किंवा वास्तविक तथ्य ही जमा करणे आणि त्या तथ्याची व्यवस्थित रचना करणे, त्याचं वर्गीकरण करणे आणि त्यातून संकल्पनाची निर्मिती करणे आणि शेवटी सिद्धांताची मांडणी करणे किंवा नियमाची मांडणी करणे हे संशोधनामध्ये अतिशय महत्त्वाची बाब असते. म्हणून या ठिकाणी आज आपण तथ्य कशाला म्हणायचं हे समजून घेणार आहोत. कारण तथ्य म्हणजे काय हे जोपर्यंत आपल्याला समजणार नाही तोपर्यंत तथ्यांचं संकलन कसं करायचं, त्या तथ्यांचं वर्गीकरण कसं करायचं, त्या तथ्यांची मांडणी कशी करायची, त्यातून संकल्पना कशा तयार करायच्या आणि संकल्पनाचं सार स्वरूप विधानामध्ये नियमांची मांडणी किंवा सिद्धांताची मांडणी कशी करायची हे आपल्याला समजणार नाही. म्हणून या ठिकाणी आज आपण जी माहिती किंवा जी वास्तविक माहिती आहे किंवा ज्याचं आपण परीक्षण करू शकतो, जी सत्य माहिती आहे आणि ज्या माहितीचा पुन्हा पुन्हा पडताळा घेता येऊ शकतो, जी माहिती कुणीही जरी पाहिली, सर्वजण त्याची अनुभूती घेऊ शकत असतील, त्या माहितीला तथ्य असं समजलं जातं. जी नैसर्गिक शास्त्र आहेत, नैसर्गिक शास्त्रामध्ये ज्या काही घटना आहेत ह्या प्रत्यक्ष आपल्याला डोळ्यानं अनुभवता येतात, आपल्याला पाहता येतात आणि त्यातून जी काही वास्तविक तथ्य आहेत ती आपल्याला बाहेर काढता येऊ शकतात. परंतु सामाजिक शास्त्र जे आहे तर यातील अभ्यासाचा जो घटक आहे तो समाज आहे आणि समाज हा अमूर्त स्वरूपाचा आहे. म्हणून सामाजिक शास्त्रामध्ये जे काही विचार असतील, अनुभव असतील तर यांनासुद्धा म्हणजे तथ्य समजलं जातं. कारण केवळ मृत घटनांनाच तथ्य या ठिकाणी मानलं जात नाही, तर विचार, अनुभव आणि भावना यांनासुद्धा या ठिकाणी तथ्य म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. तर अनेक तथ्ये मिळून संकल्पना तयार होते आणि संकल्पना ही एक सार स्वरूप असतं आणि या विविध संकल्पनामधून सिद्धांताची किंवा नियमाची निर्मिती होत असते. आता ही तथ्य कशा पद्धतीची असतात हे समजून घेत असताना काही उदाहरणं आपण या ठिकाणी पाहू. लॅम्ब्रोसो नावाचे एक विचारवंत होते, अभ्यासक होते, संशोधक होते. या संशोधकांनी गुन्हेगारीचा अभ्यास करत असताना जेलमध्ये असणारे जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांचं निरीक्षण केलं, त्यांची अनुभूती घेतली आणि त्या निरीक्षणाच्या आधारावर गुन्हेगार हे कसे असतात किंवा गुन्हेगार कोणाला म्हणायचं या संबंधीचा सिद्धांत मांडला. आता हा अभ्यास करत असताना त्यांनी गुन्हेगाराची जी शरीर रचना आहे ती शरीर रचना पाहून किंवा त्याचं निरीक्षण करून हा सिद्धांत मांडलेला होता. आणि तथ्य म्हणून त्यांनी अशा पद्धतीचं स्पष्टीकरण केलं की गुन्हेगार जे लोक आहेत तर यांची जी नखं आहेत ही नखं मोठाली असतात, नाक मोठं असतं, ज्यांच्या भोवया म्हणजे जाड्या भोवया असतात, ज्यांचं कपाळ मोठं असतं, अशा प्रकारचे शरीर रचना असणारे म्हणजे त्यांनी तथ्य म्हणून गुन्हेगारीचं स्पष्टीकरण करण्यासाठी किंवा गुन्हेगार ही संकल्पना स्पष्ट करण्यासाठी त्यांनी तथ्य म्हणून नखं म्हणजे एखाद्या व्यक्तीची नखं, त्याच्या भोवया, त्याचे दात, त्याचे चेहरा, चेहरेपट्टी कशी ह्या
याचा उपयोग त्यांनी तथ्य म्हणून केला आणि त्या आधारावर त्यांनी हे स्पष्ट केलं की विशिष्ट अशा प्रकारची जी काही ही शरीराची रचना असते त्यावरून त्या व्यक्तीला गुन्हेगार समजता येऊ शकतं. परंतु त्यांनी मांडलेला हा जो सिद्धांत आहे की गुन्हेगार हे जन्मताच गुन्हेगार असतात, अशा प्रकारचा जो त्यांनी सिद्धांत मांडला होता, तर त्या सिद्धांतावर अनेक विचारवंतांनी आक्षेप घेतला होता. आणि पुढे चालून सदरलँड या अमेरिकन समाजशास्त्रज्ञाने किंवा या विचारवंताने, या अभ्यासकाने, या संशोधकाने त्या विविध गुन्हेगारांचा अभ्यास करून गुन्हेगारांची शारीरिक रचना, त्याची सामाजिक परिस्थिती, त्याचं सामाजिक पर्यावरण या सर्व गोष्टींचा अभ्यास करून त्यांनी अशा पद्धतीचा सिद्धांत मांडला की गुन्हेगार हे जन्मतः गुन्हेगार नसतात, तर गुन्हेगार हे घडवले जातात किंवा घडले जातात. आणि हे घडण्यामागे त्या ठिकाणी ज्या सामाजिक परिस्थितीमध्ये राहत असतात ते सामाजिक वातावरण हे त्याला कारणीभूत असतं. आणि हा त्यांनी सिद्धांत मांडला की गुन्हेगार हा जन्मतः गुन्हेगार नसतात, तर गुन्हेगार हे घडले जात असतात, समाजात घडले जात असतात, हा त्यांनी सिद्धांत मांडला. परंतु हा सिद्धांत मांडत असताना त्यांनी तथ्य म्हणून जे गुन्हेगार आहेत, गुन्हेगाराची जी सामाजिक पार्श्वभूमी आहे, त्याची शरीर रचना आहे, या सर्व गोष्टींचा अभ्यास केला. आणि त्यांना असं आढळून आलं की शरीराची रचना किंवा जन्मताच गुन्हेगार नसतात, गुन्हेगार हा जन्मताच गुन्हेगार नसतात, त्याची शरीराची रचना ही काही वेगळी नसते. कारण दिसायला चांगले किंवा सुंदर असे व्यक्तीसुद्धा गुन्हेगार असू शकतात किंवा सामाजिक विचलन त्यांच्या हातूनही घडण्याची शक्यता असते. परंतु त्यांना असंही लक्षात आलं की समाजामध्ये ज्या वातावरणामध्ये ते राहतात, त्या वातावरणामध्ये जी सामाजिक वातावरण आहे, म्हणजे त्यांच्या भोवती, त्या गुन्हेगारांच्या भोवती एक गुन्हेगारी पार्श्वभूमी असणे किंवा गुन्हेगारी लोक राहणे, त्या गुन्हेगारांचा या व्यक्तीशी संपर्क येणे, ह्या अशा अनेक गोष्टी आहेत. किंवा कुटुंबातली जी परिस्थिती आहे, कुटुंबामध्ये सतत होणारी भांडणं असतील किंवा कुटुंबामध्ये पूर्वीचे गुन्हेगार व्यक्ती असणे, त्यांचा संपर्क येणे, या संपर्कामुळे किंवा त्याच्यावर होणारं जे चुकीचं सामाजिकरण आहे, गुन्हेगारीचं जे सामाजिकरण आहे, यामुळेच गुन्हेगार हे घडून येतात, असं त्यांनी स्पष्ट केलं. म्हणजेच याचाच अर्थ विविध तथ्ये ज्यावेळेस जमा केली जातात त्या तथ्यांच्या आधारावरच सिद्धांत मांडले जाऊ शकतात. परंतु ही जी तथ्ये आहेत, तथ्य म्हणून ह्या ज्या घटना आहेत, तर त्यांना त्याच वेळेस स्वीकृती मिळू शकते की ज्याचं अवलोकन हे सर्वजण करू शकतील, सर्वसामान्य माणसाला त्याची अनुभूती घेता येऊ शकेल, ज्या बाबतीत सर्वांचं एकमत असेल, अशाच घटनांना तथ्य म्हणून मान्यता दिली जात असते. तर सामाजिक तथ्याची किंवा तथ्याची व्याख्या करत असताना किंवा तथ्याचा अर्थ समजून घेत असताना जे काही विविध विचारवंत आहेत, त्या विचारवंतांनी ज्या व्याख्या केलेल्या आहेत, तर एक व्याख्या आपण या ठिकाणी समजून घेऊ आणि त्यावरून सामाजिक म्हणजे तथ्य कशाला म्हणायचं हे या ठिकाणी आपल्याला समजून घेण्यासाठी मदत होऊ शकते. तर या ठिकाणी सर्वात प्रथम आपण श्रीमती यंग यांनी केलेली जी काही व्याख्या आहे, म्हणजे तथ्याचा अर्थ स्पष्ट करताना त्यांनी जी केलेली व्याख्या आहे ती सर्वात प्रथम आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर श्रीमती यंग असं म्हणतात की केवळ मूर्त घटनांनाच तथ्य म्हणता येणार नाही. सामाजिक शास्त्रामध्ये विचार, अनुभव आणि भावना यांना सुद्धा तथ्य समजण्यात येते. म्हणजेच श्रीमती यंग यांनी केवळ मूर्त वस्तूंनाच तथ्य म्हटलेलं नाही. कारण नैसर्गिक शास्त्रामध्ये हे शक्य आहे, परंतु समाजाचा अभ्यास करत असताना, सामाजिक घटनांचा अभ्यास करत असताना केवळ मृत घटनांनाच महत्त्व देऊन चालणार नाही, तर अमूर्त अशा घटनांना सुद्धा या ठिकाणी महत्त्व द्यावे लागेल. कारण का तर समाज म्हणजे जे काही संशोधनाचा जे काही विषय आहे किंवा त्याचं जे कार्यक्षेत्र आहे तो समाज आहे आणि समाज हा अमूर्त स्वरूपाचा असतो. आणि म्हणून समाजामध्ये विचार, अनुभव आणि भावना यांना सुद्धा फार महत्त्व असतं. म्हणून या ठिकाणी सामाजिक शास्त्रामध्ये विचार, भावना आणि अनुभव यांना सुद्धा तथ्य समजण्यात येईल असं श्रीमती यंग यांनी स्पष्ट केलेलं आहे.
तथ्याचा अर्थ स्पष्ट करताना दुसरे जे विचारवंत आहेत ते म्हणजे फेअरचाइल्ड. फेअरचाइल्ड यांनी तथ्याची व्याख्या करत असताना असं स्पष्ट केलेलं आहे की अवलोकन आणि मापन करण्याच्या बाबतीत सर्वांचं एकमत असेल अशा प्रकारची घटना म्हणजे तथ्य होय. म्हणजे या ठिकाणी फेअरचाइल्ड या विचारवंताने अवलोकन आणि मापन या बाबतीत सर्वांचं एकमत झालं पाहिजे. कारण जर निरीक्षण केलं, प्रत्येकानं निरीक्षण केलं तर त्याची जी काही माहिती आहे त्याच्यामध्ये सारखेपणा असावा आणि ज्यावेळेस माहिती जी जमा केलेली आहे त्याचं मापन करत असताना सर्वांचं एकमत झालं पाहिजे. अशा प्रकारची जी काही घटना असेल त्या घटनेला त्यांनी तथ्य म्हणून मान्यता दिलेली आहे. तथ्याची व्याख्या करताना तिसरे विचारवंत आहेत ते म्हणजे गुडे आणि हॉट. गुडे आणि हॉट यांनी तथ्याची व्याख्या करताना असं स्पष्ट केलेलं आहे की एक अनुभवसिद्ध सत्यापनीय अवलोकन म्हणजे तथ्य होय. म्हणजे ज्याचा अनुभव घेता येईल, ज्यातील सत्याचं अवलोकन करता येईल अशा प्रकारची जी काही घटना आहे तर त्याला तथ्य म्हणून त्यांनी मान्यता दिलेली आहे. म्हणून या ठिकाणी जर तिन्ही विचारवंताचा जर बारकाईने किंवा त्यांनी केलेल्या व्याख्यांचा जर बारकाईने अवलोकन केलं, त्याचं निरीक्षण केलं, जर त्या व्याख्या जर समजून घेतल्या तर त्या व्याख्येवरून त्याचा अर्थ स्पष्ट करणारे किंवा जी अर्थछटा स्पष्ट होणार आहे तर त्याचा अर्थ स्पष्ट करताना काही मुद्दे किंवा त्याची जी काही वैशिष्ट्ये आहेत ती स्पष्ट होतात आणि एक एक वैशिष्ट्य आपण त्यातील पाहणार आहोत. तथ्यांच्या संदर्भात ज्या विचारवंताने ज्या विविध व्याख्या केलेल्या आहेत त्यातून जी वैशिष्ट्ये स्पष्ट होणार आहेत त्या वैशिष्ट्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे की वास्तवात घडून आलेली घटना किंवा सद्य स्थितीतील घटना हे पहिलं वैशिष्ट्य आहे. कारण संशोधनामध्ये ज्या घटना वास्तवात घडून येत असतात किंवा सद्यस्थितीत घडत आहेत, ज्याचं आपण निरीक्षण करू शकतो, ज्याची आपण अनुभूती घेऊ शकतो, अशा प्रकारच्या ज्या काही घटना आहेत ज्या पूर्वी होऊन गेलेल्या असतील किंवा सध्या काळामध्ये त्या घडत असतील तर अशा प्रकारच्या घटनामधून जी सत्यता काढली जाते त्यांना तथ्य म्हणून मान्यता देण्यात येते. कारण ज्या घटनांची अनुभूती घेता येत नाही, ज्याचा अनुभव घेता येत नाही किंवा ज्या घटना काल्पनिक आहेत, ज्याचा अनुभव घेता येऊ शकत नाही किंवा ज्या घडत म्हणजे घडलेल्या नाहीत किंवा घडतही नाहीत, अशा प्रकारच्या घटनांना तथ्य म्हणून मान्यता दिल्या जाऊ शकत नाही. तर तथ्य ही घडून गेलेली घटना असेल किंवा सद्यस्थितीमध्ये जी घडत असेल अशा प्रकारच्याच घटनांना तथ्य म्हणून मान्यता देण्यात येते. त्यानंतर तथ्याचं जे दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे तथ्य ही मूर्त किंवा अमूर्त अशा दोन्ही स्वरूपाचे असतात. यापूर्वीच आपण व्याख्येमध्ये पाहिलेलं आहे की केवळ मूर्त घटनांना तथ्य म्हणता येणार नाही तर सामाजिक शास्त्रामध्ये विचार, अनुभव आणि भावना यांना सुद्धा तथ्य म्हणून मान्यता दिल्या जाते असं श्रीमती यंग यांनी सांगितलेलं आहे किंवा अशा प्रकारची व्याख्या त्यांनी केलेली आहे. तर त्या पद्धतीनं किंवा त्यानुसार ज्या आता सामाजिक शास्त्रामध्ये समाज हा मुळातच अमूर्त घटक आहे. समाजातील संबंध, समाजातल्या जे काही परस्पर संबंध, समाजातील घडून येणाऱ्या घटना ह्या बऱ्याच वेळेस अमूर्त स्वरूपाच्या असतात आणि म्हणून समाजच हा अमूर्त स्वरूपाचा असल्यामुळे अनेक घटना समाजामध्ये होणाऱ्या ह्या अमूर्त स्वरूपाच्या असतात आणि अनेक घटना ह्या मूर्त स्वरूपाच्या सुद्धा असतात. म्हणून सामाजिक शास्त्रामध्ये मूर्त आणि अमूर्त अशा दोन्ही घटनांना तथ्य म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. यानंतर तिसरं वैशिष्ट्य आपण या ठिकाणी पाहणार आहोत की तथ्य कशाला म्हणायची. हे करत असताना तथ्य म्हणजे सर्वांना ज्याची अनुभूती घेता येऊ शकते,
सर्वांनी त्याला मान्यता दिलेली असते आणि ज्याचा पुन्हा पुन्हा पडताळा घेतला जाऊ शकतो अशा प्रकारच्या घटनांना तथ्य म्हटलं जातं. कारण तथ्य ही अशा स्वरूपाची असतात की ज्याची अनुभूती सर्वांना घेता येऊ शकते. तथ्य अशा प्रकारची घटना असते की ज्याचा पुन्हा पुन्हा पडताळा घेतला तरी सारखाच रिझल्ट येतो. अशा प्रकारच्या घटनांना तथ्य म्हणून मान्यता दिली जाऊ शकते. आता ज्या घटनेची अनुभूतीच घेता येत नसेल किंवा ज्यांना पुन्हा पुन्हा त्याचा पडताळा घेता येत नसेल तर अशा प्रकारच्या ज्या घटना असतात तर या घटनांना तथ्य म्हणून मान्यता दिली जाऊ शकत नाही. आता उदाहरणार्थ स्वर्ग, नरक, आता ह्या ज्या संकल्पना आहेत किंवा कॉन्सेप्ट आहेत तर ह्या काल्पनिक स्वरूपाच्या मांडल्या जातात. कारण का मांडल्या जातात? कारण त्याची अनुभूती घेता येत नाही. किंवा तथ्य जर अशा प्रकारची असतात की ज्याच्या बाबतीत सर्वांचं एकमत होईल, ज्याच्या बाबतीमध्ये सर्व लोक अनुभव घेता येऊ शकेल, अशा प्रकारच्याच घटनांना तथ्य म्हणून मान्यता दिली जाते. ज्या घटनांची अनुभूती घेता येत नाही, ज्या घटनाचा पडताळा पुन्हा पुन्हा घेता येत नाही, अशा प्रकारच्या घटनांना तथ्य म्हणून मान्यता दिली जात नाही. त्यानंतरचं चौथं वैशिष्ट्य आहे की कोणताही व्यक्ती किंवा कोणतीही व्यक्ती तथ्यांचा अनुभव घेऊ शकते किंवा त्याचं अवलोकन करू शकते. म्हणजे तथ्यांच्या द्वारे घटनांचे अवलोकन हे सर्वात सामान्य माणसाला सुद्धा घेता येईल अशा प्रकारची जी माहिती आहे त्यालाच तथ्य म्हणून या ठिकाणी मान्यता दिली जाते. ज्याचा अनुभव सर्वसामान्य माणूस घेऊ शकत नाही अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्यांना तथ्य म्हणता येत नाही. यानंतर तथ्यांच्या बाबतीत 6वं वैशिष्ट्य आहे की घटनेमध्ये म्हणजे एका घटनेमध्ये अनेक तथ्यांचा समावेश असतो. जर एखादी घटना घडली असेल तर त्या घटना समजून घेण्यासाठी अनेक जी तथ्य आहेत ती समजून घ्यावी लागतात. तोपर्यंत ती जी वास्तविक घटना आहे ती समजून येणार नाही. म्हणून एका घटनेमध्ये अनेक तथ्यांचा समावेश असतो. आता आपण ह्याच्यामध्ये अनेक ज्यावेळेस गुन्हे घडत असतात आणि हे गुन्हे घडलेले बाहेर काढण्यासाठी किंवा त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी किंवा गुन्हेगाराला त्याचे गुन्हे साबित करण्यासाठी जे काही रिसर्च केलं जातं किंवा ज्याची काही तपासणी केली जाते, ती तपासणी करत असताना जे काही पोलीस आहेत किंवा इन्व्हेस्टिगेटर ऑफिसर असतात तर हे अनेक जी काही घटना आहेत, अनेक वस्तू आहेत, तर हे जमा करून त्याच्या आधारावर ती घटना कशी घडली असेल, त्या गुन्हेगाराने कशा स्वरूपाचा गुन्हा हा केला असेल याचं विश्लेषण ते करत असतात. म्हणजेच एखादी घटना असेल तर त्या घटनेमध्ये अनेक तथ्य ही जमा केली जातात आणि त्या तथ्यावरून ती घटनेचं विश्लेषण हे या ठिकाणी केलं जाऊ शकतं. म्हणून एका तथ्यामध्ये एका घटनेमध्ये अनेक तथ्यांचा समावेश हा असतो. यानंतर शेवटचं 7वं वैशिष्ट्य तथ्याच्या बाबतीतलं हे आहे की तथ्य हे अनुभवसिद्ध, सत्यापनीय, अवलोकन करता येणारी, सर्वांना निरीक्षण करता येणारी आणि प्रत्येक तथ्य हे म्हणजे अनुभव प्रामाण्य असतात. म्हणजे ज्याचा अनुभव घेता येतो, ज्याचं प्रत्यक्षामध्ये निरीक्षण करता येतं, अशा प्रकारच्या जेवढ्या बी घटना असतील किंवा जेवढी बी माहिती असेल त्याला तथ्य म्हणून संशोधनामध्ये मान्यता दिली जाते. तर अशा प्रकारे आपण वरील जी काही विविध वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत त्या वैशिष्ट्यावरून थोडक्यात असं सांगता येईल की तथ्य म्हणजे एक अनुभवसिद्ध, म्हणजे ज्याचा अनुभव घेता येईल, ज्याचं निरीक्षण करता येईल, ज्याचा पडताळा सर्वांनाच घेता येईल आणि सामान्यातला सामान्य माणूससुद्धा त्याचं अवलोकन करू शकल, त्याला तो पाहू शकल, ज्याचा पुन्हा पुन्हा पडताळा घेऊ शकल, अशा प्रकारच्या जेवढ्या बी घटना आहेत, मग त्या मृत असो किंवा अमूर्त असो, तर अशा सर्व घटनांना तथ्य म्हणून मान्यता दिली जाते. तर अशाच घटनांना तथ्य म्हणून संशोधक त्याचं संकलन करत असतो. जर ही तथ्य समाजाच्या संदर्भात असतील तर त्याला सामाजिक तथ्य म्हणून
म्हटलं जातं आणि सामाजिक शास्त्रामध्ये अशा विविध तत्त्वांनी मिळूनच ज्या काही समाजातल्या ज्या विविध संकल्पना आहेत त्या संकल्पनाची निर्मिती झालेली आहे आणि त्यातूनच विविध सिद्धांत हे विकसित झालेले आहेत. जर हा व्हिडिओ आपणाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील, सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील असं जर तुम्हाला वाटत असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या जवळचे जे नातेवाईक आहेत, आपली मुलं असतील, स्वतः आपण असतील किंवा आपले मित्र कंपनी असतील तर त्यांना उपयोगी ठरेल असा हा व्हिडिओ आहे तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. कारण संशोधन पद्धती हा जो विषय आहे तर हा सर्वच शास्त्रामध्ये समाविष्ट असल्यामुळं सर्वच विद्यार्थ्यांना आणि जे विज्ञानवादी लोक आहेत या सर्वांनाच उपयुक्त ठरेल असा हा व्हिडिओ आहे. जे स्पर्धा परीक्षा देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीही उपयुक्त आहे, PhD करणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीही हा व्हिडिओ उपयुक्त आहे. म्हणून जे काही ज्यांना हा आवश्यक वाटेल अशा लोकांपर्यंत हा जास्तीत जास्त पोहोचवती करा, त्याला जास्तीत जास्त शेअर करा की ज्याचा फायदा हा सर्वांनाच होऊ शकेल. ओके, थँक्यू.